कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. संस्कृती साडी दालनाचं आज सावंतवाडीत उद्घाटन झालं. या ठिकाणी आधुनिक तसंच पारंपरिक साड्या एका छताखाली ग्राहकांना खरेदी करता येणार आहे. पाहूयात. नमस्कार, मी सौ सई सुमित राणे आपल्या संस्कृती साडीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आपण आपले भव्य दालन जे आहे संस्कृती साडी या नावाने हे आजपासूनच सुरू करत आहोत आणि आपल्याकडे नाविन्यपूर्ण साड्या म्हणजे ज्या काही व्हरायटी तुमच्यासाठी अवेलेबल आहेत त्या आम्ही इथे अवेलेबल करत आहोत. तर माझं शॉप नंबर 5 तक्ष कॉम्प्लेक्स गवळतिठा सावंतवाडीमध्ये आमच्या दालनाला नक्कीच भेट द्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.